आज आपण बनवणार आहोत चटकदार कढीपत्त्याची चटणी। त्यासाठी आपण इथे आपण 1 वाटी कढीपत्ता वाळवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तो वाटून घेतलेला आहे। अर्धी वाटी किसलेलं खोबरं, 10-12 लसणाच्या पाकळ्या, आपण जी चिवड्यासाठी वापरतो ती भाजलेली चणा डाळ पाव कप आहे, 2 चमचे जिरं, 2 चमचे लाल तिखट, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार किंवा 1 चमचा मीठ आणि इथे अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे। आता हे सगळं आपण भाजून घेणार आहोत। एक मोठा चमचा इथे तेल घेतलेला आहे। इथे अर्धी वाटी खोबरं मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे। आता हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि आपण आता हे वाटून घेणार आहोत।